Welcome students. In the previous video, we had learned the uniform circular motion. Okay. Then determining the direction of velocity in the uniform circular motion, as well as we had seen these two solved example. ठीक आहे. या आधीच्या पाठामध्ये आपण हा भाग बघितला एक समान वर्तुळाकार गती म्हणजे काय. Now in this video we are going to learn the Newton's laws of motion. आता या व्हिडिओमध्ये आपण न्यूटन यांचा गतिविषयक पहिला नियम आणि न्यूटन यांचा गतिविषयक दुसरा नियम अभ्यासणार आहोत. सो लेट अस स्टार्ट. व्हॉट कुड बी द रिझन फॉर द फॉलोइंग. ओके. फर्स्ट, अ स्टॅटिक ऑब्जेक्ट डज नॉट मूव्ह विदाउट द ऍप्लिकेशन ऑफ द फोर्स. स्टॅटिक ऑब्जेक्ट याचा अर्थ काय? एखादी स्थिर वस्तू. एखादी स्थिर वस्तू जी आहे जोपर्यंत आपण तिला बल लावत नाही, आपण अप्लाय करत नाही फोर्स, तोपर्यंत ती काय राहते? स्थिर राहते. द फोर्स विच इज सफिशियंट टू लिफ्ट अ बुक from a table is not sufficient to lift the table. म्हणजे एका टेबलवरती ठेवलेलं पुस्तक जे आहे तर ते पुस्तक लिफ्ट करण्यासाठी आवश्यक असणारं जेवढं काही बल आहे तर तेवढ्याच बलाचा उपयोग करून आपण काय करू शकत नाही? टेबल उचलू शकत नाही. ओके. सो आय एम लिफ्टिंग दिस बुक फ्रॉम द टेबल. ओके. बट this force is not sufficient to lift the table. 5. Third, fruits on the tree fall down when its branches are shaken. म्हणजे झाडाच्या फांदीला ज्यावेळेस फळ लागलेलं असतं एखाद्या झाडाच्या, ज्यावेळेस आपण ब्रँच शेक करतो त्यावेळेस काय होतं? फळ खाली पडतं. आता खाली का पडतं? बिकॉज ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. परंतु ते फळ त्या ब्रँच पासून सेपरेट का होतं? वेगळं का होतं? सो दॅट वी हॅव टू फाइंड. अँड फोर्थ, an electric fan keeps on rotating for some time even after it is switched off. म्हणजे फॅन जो आहे आपण बंद केलं स्विच त्याचं, तरी देखील फॅन जे आहे त्याची पाती काय होतात? काही वेळ फिरत राहतात. म्हणजे फॅन जो आहे तो काही वेळ फिरत राहतो. असं का? ओके. तर या चारही प्रश्नांची उत्तरं आपल्याला न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम जो आहे त्याच्यामध्ये मिळणार आहे. इफ वी लुक फॉर द रिझन्स फॉर द अबोव्ह वी रिअलाइज दॅट ऑब्जेक्ट्स हॅव सम इनर्शिया. म्हणजे या उदाहरणावरून एक गोष्ट मात्र आपल्या लक्षात येते की वस्तू ज्या आहेत त्यांच्यामध्ये काय असतो? इनर्शिया म्हणजे जडत्व असतं. We have learned that inertia is related to the mass of the object. In the previous standards, we have learned that the inertia is related to the mass of the object. म्हणजे वस्तूचं जे काही मास आहे, वस्तुमान आहे, ओके, तर त्याच्याशी संबंधित जो असतो त्याचा इनर्शिया असतो. Newton's first law of motion describes this property actually, and is therefore also called as the law of inertia. आता न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम जो आहे तर न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमामध्ये हा जो काही जडत्वाचा नियम आहे त्याच्याविषयी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ऑल इन्स्टन्सेस ऑफ इनर्शिया आर एक्झाम्पल्स ऑफ द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. म्हणजे जेवढी काही जडत्वाची उदाहरणं आहेत, ठीक आहे, किंवा जेवढ्या काही घटना आहेत जडत्वाच्या, तर ती सगळी काय आहेत? न्यूटन यांच्या गतिविषयक पहिल्या नियमाची उदाहरणं आहेत. सो लेट अस सी द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. ओके. वी हॅव टू डू वन ऍक्टिव्हिटी. फिल अ ग्लास विथ सॅन्ड. एक ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये वाळू भरायची आहे. कीप अ पीस ऑफ कार्डबोर्ड ऑन इट. त्याच्यानंतर काय करायचंय? त्याच्यावरती एक कार्डबोर्ड ठेवायचा आहे. ओके. सो वी हॅव टू टेक अ ग्लास अँड वी हॅव टू कीप द कार्डबोर्ड ऑन इट. ओके. अँड कीप अ 5 रुपीज कॉइन ऑन द कार्डबोर्ड. आणि त्या कार्डबोर्ड वरती काय करायचं आहे? 5 रुपयाचं कॉइन ठेवायचं आहे. अँड देन व्हॉट वी हॅव टू डू. ठीक आहे, आपण ग्लास घेतला, त्याच्यामध्ये वाळू भरली, म्हणजे तो ग्लास हलू नये याच्यासाठी. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती एक कार्डबोर्ड ठेवलं आणि या कार्डबोर्ड वरती काय ठेवलं? आपण 5 रुपयाचं कॉइन ठेवलेलं आहे. आता हा जो काही कार्डबोर्ड आहे तर आता काय करायचं? याच्यावरती आपण 5 रुपयाचं कॉइन ठेवलंय आणि खाली ग्लास आहे, तर या कार्डबोर्डला काय करायचे आहे? जोरात टिचकी मारायची आहे. सो हा एक्सपेरिमेंट तुम्ही केला असेल आधी, तर काय होईल याच्यामध्ये पहा, तर कार्डबोर्ड जाईल, निघून जाईल आणि ती कॉइन जी आहे ती काय होईल? ग्लासमध्ये पडेल. बरोबर आहे. सो लेट अस सी व्हॉट इज मीन बाय द बॅलन्स्ड अँड अनबॅलन्स्ड फोर्स. ठीक आहे. आता बॅलन्स्ड फोर्स म्हणजे काय आणि अनबॅलन्स्ड फोर्स म्हणजे काय ते बघूया. यू मस्ट हॅव प्लेड द टग ऑफ वॉर. तुम्ही रस्सी खेच हा जो काही खेळ आहे तो खेळ असा. सो लॉंग एज द फोर्सेस अप्लाइड बाय बोथ द साइड्स आर इक्वल, दॅट इज द बॅलन्स, द सेंटर ऑफ द रोप इज स्टॅटिक इन स्पाइट ऑफ द अप्लाइड फोर्सेस. आता जी काही रस्सी आहे, समजा आपण त्याला काय केले? बरोबर मिडलला मार्क केले असं समजूया. त्याचा जो काही आहे तो त्या रस्सीचा मध्य आहे. आता समजा रस्सीच्या दोन्ही बाजूला ओढणारे जे काही खेळाडू असतील ते समान असेल, म्हणजे त्यांचं बल समान असेल, तर काय होणार आहे पहा, तो जो काही रस्सीचा मध्य आहे तो स्थिर राहणार आहे. ओके. आणि जर when the applied forces become unequal, that is unbalanced, a net force
gets applied in the direction of the greater force. आता समजा काय झालं, एका बाजूला समजा बल जास्त आहे, म्हणजे त्या एका बाजूला ओढणारे व्यक्ती जास्त आहेत समजा, आणि मग काय होईल, एका बाजूला बल जे आहे ते जास्त होईल. आता याचा परिणाम काय होईल, एका बाजूला बल जास्त असल्यामुळं जे काही परिणामी बल असेल, ओके, परिणामी बल याचा अर्थ काय पहा, तर एका बाजूला असणारं बल जास्त आहे, तर एकूण जो काही परिणाम होईल त्या रस्सीवरती, म्हणजे रस्सीचा मध्य जो आहे त्याच्यावरती, की तो कोणत्या बाजूला खेचला जाईल, तर तो जो काय असेल तो कशावर ठरेल, त्या रस्सीवरती ऍक्ट होणारा नेट फोर्स, दॅट इज कॉल्ड ऍज अ परिणामी बल. ओके, ज्याला परिणामी बल असं म्हणतात. ओके, सो नेट फोर्स गेट्स अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ द ग्रेटर फोर्स. बघा, परिणामी बल कोणत्या दिशेने कार्यरत असणार आहे, ज्या दिशेने बल जास्त आहे त्या दिशेने. आणि याचा परिणाम काय होईल, द सेंटर ऑफ द रोप शिफ्ट्स इन दॅट डायरेक्शन. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, रस्सीचा मध्य जो असेल ना तो काय होईल, ज्या बाजूला बल जास्त आहे त्या बाजूला ओढला जाईल. ओके, सो व्हॉट इज न्यूटन्स फर्स्ट लॉ? सी, an object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. बघा, an object याचा अर्थ काय, एखादी वस्तू कंटिन्यूस टू रिमेन ऍट रेस्ट म्हणजे काय करते, स्थिर राहण्याचा प्रयत्न करते, किंवा एखादी वस्तू इन अ स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन, किंवा एखादी वस्तू आहे की जी काय आहे, एक समान गतिमान आहे एका सरळ रेषेमध्ये, तर ती काय करते, गतिमानच राहण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एखादी वस्तू स्थिर असेल तर ती स्थिर राहण्याचा प्रयत्न करते, आणि एखादी वस्तू सरळ रेषेमध्ये जर गतिमान असेल तर ती काय करते, गतिमान राहण्याचा प्रयत्न करते. कधीपर्यंत, अनलेस अन एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स ऍक्ट्स ऑन इट. म्हणजे जोपर्यंत त्या वस्तूवरती कोणतंही बाह्य बल, बाह्य असंतुलित बल, ओके, एक्सटर्नल याचा अर्थ बाह्य, अनबॅलन्स्ड याचा अर्थ असंतुलित, आणि फोर्स याचा अर्थ काय, बल. म्हणजे जोपर्यंत एखाद्या वस्तूवरती कोणतंही असंतुलित बल कार्य करत नाही तोपर्यंत एखादी वस्तू की जी स्थिर आहे तर ती स्थिरच राहते, आणि जर एखादी वस्तू एका सरळ रेषेमध्ये गतिमान असेल तर ती काय होते, सरळ रेषेमध्येच गतिमान राहण्याचा प्रयत्न करते, किंवा त्याच्या गतीमध्ये सातत्य राहते. ओके, सो दॅट इज द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. सो व्हॉट इज द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन? An object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. म्हणजे जोपर्यंत एखाद्या वस्तूवरती कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्य करत नसेल, तर एखादी वस्तू जर स्थिर असेल तर ती स्थिर राहते, आणि जर एखादी वस्तू एका सरळ रेषेमध्ये गतिमान असेल तर ती सरळ रेषेमध्येच गतिमान राहते. When an object is at rest or in uniform motion along a straight line, it does not mean that no force acts on it. आता खरं पाहता, जर एखादी वस्तू रेस्टला असेल किंवा जर एखादी वस्तू युनिफॉर्म मोशन मध्ये असेल तर त्याच्यावरती कोणतेही बाह्य बल कार्यरत नसतं, हे ऍक्च्युली चुकीचं आहे. म्हणजे काय, ऍक्च्युली देर आर नंबर ऑफ फोर्सेस ऍक्टिंग ऑन इट. म्हणजे एखादी वस्तू असेल तर तिच्यावरती अनेक बल जी असतात ती कार्यरत असतात, पण मग काय होतं, बट दे कॅन्सल वन अनदर सो दॅट द नेट फोर्स इज झिरो. म्हणजे त्या वस्तूवरती अनेक बल कार्यरत असतात, परंतु त्या वस्तूवरती कार्य करणार जे काही परिणामी बल असतं ते काय असतं, शून्य असतं. ठीक आहे, म्हणून जोपर्यंत आपण एखाद्या वस्तूवरती बाह्य बल कार्यरत करत नाही तोपर्यंत स्थिर वस्तू स्थिर राहते, आणि गतिमान वस्तू जी आहे ती गतिमान राहते. आता याचं उदाहरण बघूया आपण. समजा दगड आहे आणि एक जड दगड जमिनीवरती आहे, ठीक आहे, तर त्याच्यावरती कोणतं बल कार्यरत आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याच्यावरती काम करतोय, बरोबर आहे. तर जेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे तो त्या स्टोन वरती ऍक्ट होतोय, तर तेवढाच फोर्स जो आहे तो काय करत असतो, स्टोन हा जमिनीवरती अप्लाय करत असतो. दॅट इज वाय द नेट फोर्स इज झिरो. दॅट इज वाय जोपर्यंत दुसरं एखादं बल त्याच्यावरती कार्य करत नाही, ज्याला आपण म्हणूया एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स. लक्षात घ्या, आता या ठिकाणी काय होतंय, ग्रॅव्हिटेशनल फोर्स अँड द फोर्स विच इज ऍक्टेड बाय द स्टोन ऑन द ग्राउंड, दे आर बॅलन्स्ड. ओके,
म्हणून जोपर्यंत दगडावरती अनबॅलन्स्ड फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत दगड स्थिर असेल तर काय करेल, स्थिरच राहील. ओके, सो न्यूटन्स फर्स्ट लॉ एक्सप्लेन्स द फिनॉमिनन ऑफ द इनर्शिया. म्हणून न्यूटनचा गतिविषयक हा जो पहिला नियम आहे, तर या नियमामध्ये जडत्व जे आहे तर त्याच्याविषयी स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजेच काय, दॅट इज द इनएबिलिटी ऑफ अन ऑब्जेक्ट टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन ऑन इट्स ओन. म्हणजे याचा अर्थ काय, जर एखाद्या वस्तूची जी काही गतिमानतेची अवस्था असणार आहे तर ती अवस्था वस्तू स्वतःहून बदलू शकत नाही जोपर्यंत तिच्यावरती कोणतंही असंतुलित बल कार्य करत नाही. ठीक आहे, सो इट इज कॉल्ड, it also explains the unbalanced forces which cause a change in the state of an object at rest or in the uniform motion. म्हणजे न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम जो आहे त्या नियमामध्ये असंतुलित बल जे आहे त्याच्याविषयी स्पष्टीकरण दिलेलं आहे की जे असंतुलित बल काय करतं, the unbalanced force will cause a change in the state of an object at rest or in the uniform motion. म्हणजे एखादी वस्तू स्थिर असेल किंवा एखादी वस्तू गतिमान असेल तर तिच्या स्टेट ऑफ मोशन मध्ये बदल जो आहे तो कोण घडवू शकतं, असंतुलित बल. सो व्हॉट इज न्यूटन्स फर्स्ट लॉ, an object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. याचा अर्थ असा की स्थिर वस्तू जी आहे ती स्थिर राहण्याचा प्रयत्न करते आणि एखादी सरळ रेषेमध्ये गतिमान असणारी वस्तू गतिमान राहण्याचा प्रयत्न करते कधीपर्यंत, जोपर्यंत त्या वस्तूवरती कोणत्याही प्रकारचं बाह्य असंतुलित बल कार्य करत नाही. ओके, सो यू हॅव अंडरस्टँड द फर्स्ट लॉ ऑफ मोशन. न्यूटन यांचा गतिविषयक पहिला नियम तुम्हाला समजला असेल. सो नाउ मूव्ह ऑन टू द नेक्स्ट लॉ, दॅट इज द न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. न्यूटन यांचा गतिविषयक दुसरा नियम जो आहे तो आपण बघूया. ओके, सो कीप युअर अटेन्शन अँड फर्स्ट ask your friend to draw one plastic and one rubber ball from the same height. तुमच्या मित्राला काय करायला सांगायचं आहे, एक प्लास्टिकचा बॉल आणि एक रबरचा बॉल जो असेल तर तो दोन्ही एका सेम हाईट वरनं रिलीज करायला सांगायचा आहे. अँड व्हॉट यू हॅव टू डू, यू हॅव टू कॅच द बॉल्स. तुम्हाला काय करायचं, तो बॉल कॅच करायचा आहे. Which ball was easier to catch and why? I will ask this question every year to the students of the 9th standard and they give the wrong answer always. Okay, because they play cricket and they feel that it is easy to catch the rubber ball, okay, instead of the plastic ball. म्हणजे मी दरवर्षी हा प्रश्न विचारतो विद्यार्थ्यांना आणि त्यांचं उत्तर काय असतं की प्लास्टिक बॉल पेक्षा रबर बॉल जो आहे तो कॅच करण्यासाठी सोपा आहे. बट दॅट आन्सर इज रॉंग. ओके, ते कसं, तर या न्यूटनच्या गतिविषयक नियमातून आपल्याला समजेल. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, दोन बॉल जे आहेत, एक प्लास्टिक आहे आणि दुसरा रबरचा आहे. दोन्हीचं जर वस्तुमान कम्पेअर केलं आपण तर कुणाचं वस्तुमान जास्त आहे, ऑब्व्हियसली रबर बॉल जो आहे त्याचं वस्तुमान जे जास्त आहे. अँड दॅट इज वाय इट इज डिफिकल्ट टू कॅच. ओके, आणखी आपण स्पष्टीकरण बघूया म्हणजे तुम्हाला आणखी समजेल. नाउ सी द बी, ask your friend to throw a ball towards you at a slow speed and try to catch it. ओके, तुम्ही काय करायचं, मित्राला हळूवार बॉल तुमच्याकडे टाकण्यासाठी सांगायचं आणि यू हॅव टू कॅच इट. ओके, तुम्हाला प्रयत्न करायचा कॅच झेलण्याचा. नाउ ask your friend to throw the same ball at a high speed towards you, okay, and try to catch it. Which ball could you catch with the greater ease and why? आता या ठिकाणी प्लास्टिक किंवा रबर बॉल असं कन्फ्युजन करू नका. कुठलाही एक बॉल घ्यायचा आहे, पहिल्यांदा तो मित्राला सावकाश फेकण्यासाठी सांगायचा आणि तुम्ही कॅच झेलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर काय करायचंय, तोच बॉल मित्राला वेगाने फेकण्यास सांगायचा आहे आणि तुम्ही कॅच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी लहान मूल सुद्धा याचं उत्तर सांगेल 5वी 6वीत. तर याचं उत्तर काय असेल, ज्यावेळेस तुमचा मित्र सावकाश बॉल तुमच्याकडे फेकेल त्यावेळेस तुम्ही इझिली कॅच करू शकता, मात्र तो ज्यावेळेस जोरात बॉल फेकेल त्यावेळेस मात्र तो कॅच करण्यासाठी काय असेल, अवघड असेल. किंवा तुम्ही क्रिकेट पाहत असताना ज्यावेळेस बॅट्समन बॉल टोलवतो, ओके, आणि तो जास्त उंच जात नाही त्यावेळेस तो बॉल कॅच करणं इझी आहे, परंतु ज्यावेळेस त्याने बॉल टोलल्यानंतर तो खूप उंच जातो त्यावेळेस मात्र तो झेलणं काय असतं, अवघड असतं, कारण तो हाईटला पण असतो. ओके, आणि जास्त उंचीवरून तो पडत असल्यामुळे त्याच्यावरती
ग्रॅव्हिटेशनल फोर्स जे आहे ते पण ऍक्ट होत असतं. ओके, सो हा मुद्दा आपण बाजूला ठेवूया. फक्त इथे एक लक्षात घ्यायचंय की सावकाश बॉल टाकल्यानंतर झेलणं सोपं आहे आणि जर वेगाने बॉल टाकला तर तो झेलणं मात्र अवघड आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय आहे, जी काही व्हेलॉसिटी आहे दॅट विल अफेक्टिंग. ओके, सो सी द इफेक्ट ऑफ द वन ऑब्जेक्ट striking another object depends both on the mass of the former object and its velocity. म्हणजे आपण इथं ऑब्जेक्ट म्हणजे चेंडू विचारात घेऊया, बॉल विचारात घेऊया. एखादी वस्तू जी आहे तो दुसऱ्या एखाद्या वस्तूवरती आदळल्यानंतर किती आघात करेल हे कशावरती अवलंबून असतं, तर त्या वस्तूचं मास. ठीक आहे, त्या वस्तूचं मास म्हणजे त्या वस्तूचं वस्तुमान आणि त्या वस्तूची असणारी व्हेलॉसिटी, त्या वस्तूचा असणारा वेग. म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं तर पहिल्या ए हे जे एक्झाम्पल होते याच्यामध्ये मास जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बी जी ऍक्टिव्हिटी आहे याच्यामध्ये व्हेलॉसिटी जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे या ठिकाणी प्लास्टिक आणि रबर बॉल जर आपण कम्पेअर केला तर मास जे आहे ते रबर बॉलचं जास्त आहे. ओके, आणि या ठिकाणची ऍक्टिव्हिटी पाहिली आपण, बॉल तोच ठेवला मात्र एकदा सावकाश फेकायचा आणि एकदा वेगाने फेकायचा आहे. तर ज्यावेळेस वेगाने फेकला जाईल त्यावेळेस त्याची व्हेलॉसिटी जी आहे ती जास्त असणार आहे. आणि एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवरती जे काही आघात करणार आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो परिणाम त्या वस्तूच्या वस्तुमान आणि त्याच्या वेगावरती अवलंबून असतो. ओके, सो दिस मीन्स दॅट द इफेक्ट ऑफ द फोर्स डिपेंड्स ऑन अ प्रॉपर्टी रिलेटेड टू बोथ द मास अँड व्हेलॉसिटी ऑफ द स्ट्रायकिंग ऑब्जेक्ट. याचा अर्थ काय, तर बलाचा जो काही परिणाम होणार आहे म्हणजे ज्यावेळेस एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवरती येऊन आघात करणार आहे तर त्या आघात करत असतानाचा तो बलाचा जो काही परिणाम त्या वस्तूवरती होणार आहे दुसऱ्या वस्तूवरती, तर तो कशावरती अवलंबून आहे, तर जी वस्तू आघात करणार आहे त्या वस्तूचं वस्तुमान आणि त्या वस्तूचा वेग जो आहे ह्या दोघांना जोडणारा जो काही गुणधर्म आहे तर त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि त्या वस्तूचं मास आणि व्हेलॉसिटी यांना जोडणारा जो गुणधर्म आहे, दिस प्रॉपर्टी वॉज टर्म ऍज अ मोमेंटम बाय द न्यूटन. तर त्या गुणधर्माला सर आयझॅक न्यूटन यांनी काय नाव दिलेलं आहे, मोमेंटम. मोमेंटम याचा अर्थ काय, संवेग. ठीक आहे, सो संवेग जो आहे एखाद्या वस्तूचा तो कशावरती अवलंबून आहे, त्या वस्तूचं मास वस्तुमान आणि त्या वस्तूची व्हेलॉसिटी. ओके, and what is the momentum? See, momentum is the product of the mass and velocity of an object. What is momentum? Momentum is the product of mass and velocity of an object. म्हणजे एखाद्या वस्तूचं वस्तुमान आणि त्या वस्तूचा वेग यांचा गुणाकार म्हणजेच काय, त्या वस्तूमध्ये असणारा संवेग किंवा त्या वस्तूचा संवेग. आता मोमेंटम जो आहे तो काय करतात, पी कॅपिटल पी अक्षराने दाखवतात. आणि दॅट इज वाय संवेगाची जी व्याख्या आहे त्याच्यावरून आपण याच्यासाठीचं सूत्र तयार करू शकतो. सो पी इज इक्वल टू एम मल्टिप्लाइड बाय व्ही. सो एम इज द मास ऑफ एन ऑब्जेक्ट अँड व्ही इज द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट. ठीक आहे, आता याच्यावरूनच न्यूटन यांनी त्यांचा गतिविषयक न्यूटन यांचा गतिविषयक दुसरा नियम जो आहे तो सांगितलेला आहे आणि तो आपण बघणार आहोत. ओके, सी आता मोमेंटम म्हणजे आपण काय ते बघितलं. व्हॉट इज मोमेंटम? मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट. ओके, सो व्हॉट इज न्यूटन सेकंड लॉ? द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. आता मोमेंटम म्हणजे काय, संवेग, आणि रेट म्हणजे काय, दर. ओके, आणि चेंज म्हणजे काय, बदल. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तर संवेग चेंज म्हणजेच परिवर्तन किंवा बदल म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर. ओके, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम याचा अर्थ काय, संवेग परिवर्तनाचा दर इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. ओके, प्रोपोर्शनल याचा अर्थ समानुपाती आणि अप्लाइड फोर्स याचा अर्थ प्रयुक्त केलेलं बल. संवेग परिवर्तनाचा जो दर आहे तर तो दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो, डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. अँड the change of momentum occurs in the direction of the force. ठीक आहे, आणि संवेगामध्ये होणारा जो काही बदल आहे किंवा परिवर्तन आहे तर ते कोणत्या दिशेने असतं, ज्या दिशेने बल कार्यरत आहे तर त्याच दिशेने काय होत असतो, संवेगामध्ये परिवर्तन किंवा बदल होत असतो. ओके, सो द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स अँड द चेंज ऑफ मोमेंटम occurs in the direction of the force. म्हणजे
संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन हे बलाच्या दिशेनेच होत असते. ठीक आहे. ओके. समजा एक वस्तू आहे आणि तिचा सुरुवातीचा वेग जो आहे तो काय आहे, u एवढा आहे. ओके. सपोज एन ऑब्जेक्ट ऑफ मास m हॅज इनिशियल व्हेलॉसिटी u. समजा एक वस्तू आहे तिचा सुरुवातीचा वेग u आहे. When a force F is applied in the direction of its velocity for time t. समजा एक वस्तू आहे तिचा सुरुवातीचा वेग, आपण उदाहरण घेऊया की समजा तिचा सुरुवातीचा वेग 40 आहे. ठीक आहे. आणि त्याच्यावरती समजा F एवढा आपण बल प्रयुक्त केला आहे t एवढ्या वेळासाठी. समजा 10 सेकंदासाठी आपण समजा एक 10 न्यूटन एवढं बल त्याच्यावरती प्रयुक्त केलं समजूया. ठीक आहे. किंवा बल प्रयुक्त केलं किती वेळासाठी, F एवढं बल प्रयुक्त केलं t एवढ्या वेळासाठी. देन इट्स व्हेलॉसिटी बिकम्स v. समजा तिचा वेग वाढेल आता. ठीक आहे. कारण आपण काय केलंय, तिचा सुरुवातीचा वेग आहे समजा 40 आणि आपण तिच्यावरती F एवढं बल प्रयुक्त करतोय t एवढ्या वेळासाठी. तर नक्कीच काय होणार आहे, तिच्या व्हेलॉसिटी मध्ये चेंज होणार आहे. तर तिची व्हेलॉसिटी काय होईल, चेंज होऊन समजा v होईल. समजा 60 झाली असं आपण विचारात घेऊया. ठीक आहे. सो व्हॉट इज द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट द मोमेंटम, p इज इक्वल टू m इंटू v. बरोबर आहे. मग ही जी वस्तू आहे तर तिचं इनिशियल मोमेंटम म्हणजे त्या वस्तूचा सुरुवातीचा संवेग किती होणार आहे या सूत्रानुसार. ओके. सो द इनिशियल मोमेंटम ऑफ द ऑब्जेक्ट विल बी mu. का, कारण तिचं वस्तुमान समजा m आहे आणि तिचा सुरुवातीचा जी काही वेग आहे तो किती आहे u. सो दॅट इज वाय द इनिशियल मोमेंटम ऑफ द ऑब्जेक्ट विल बी इक्वल टू mu. इट्स फायनल मोमेंटम आफ्टर टाइम t विल बी इक्वल टू mv. ओके. आणि t एवढ्या कालावधीनंतर तिचं जे मोमेंटम आहे ते किती होणार आहे, mv एवढं. याचं कारण काय, कारण त्या वस्तूवरती आपण काय करतोय, F एवढं बल प्रयुक्त करतोय t एवढ्या कालावधीसाठी आणि त्याच्यामुळे तिची व्हेलॉसिटी चेंज होऊन v होते. फायनल व्हेलॉसिटी आहे. सो सॉरी, इट्स फायनल मोमेंटम किती होईल, mv. ठीक आहे. आणि न्यूटनचा गतिविषयक नियम काय सांगतो, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे काय, संवेग परिवर्तनाचा दर. म्हणजे आपल्याला त्याच्या आधी काय काढावं लागेल, मग चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे काय जे आहे, चेंज ऑफ मोमेंटम काढावं लागेल. ठीक आहे. सो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम, ठीक आहे, म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर म्हणजेच काय असणार आहे, चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. ओके. म्हणजे संवेगामध्ये झालेला बदल भागिले काय असणार आहे, टाइम असणार आहे. ओके. सो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज इक्वल टू काय येणार आहे, चेंज इन मोमेंटम म्हणजेच काय असेल, द फायनल मोमेंटम. ओके. मायनस इनिशियल मोमेंटम. फायनल मोमेंटम किती आहे, mv. आणि इनिशियल मोमेंटम किती आहे, mu. आणि किती वेळासाठी, t एवढ्या वेळासाठी आपण F एवढं बल प्रयुक्त केलेलं होतं. ठीक आहे. सो संवेग परिवर्तनाचा दर बरोबर काय येणार आहे, mv मायनस mu अपॉन t. या ठिकाणी काय कॉमन आहे, m. ओके. सो m आपण आउटसाइड द ब्रॅकेट घेऊया. ब्रॅकेट मध्ये काय राहील, v मायनस u अपॉन t. ओके. अँड व्हॉट इज द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट ऍक्सेलरेशन, a इज इक्वल टू v मायनस u अपॉन t. ठीक आहे. त्यामुळे आपण v मायनस u अपॉन t याच्याऐवजी काय ठेवू शकतो, a. म्हणजेच काय, ऍक्सेलरेशन म्हणजेच त्या वस्तूमध्ये निर्माण होणारं त्वरण. ठीक आहे. अँड देअरफॉर वी गेट रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज इक्वल टू ma. दॅट इज मास इंटू ऍक्सेलरेशन. ठीक आहे. म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर किती मिळाला आपल्याला, ma. आता नियम काय सांगतो, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. ठीक आहे. So according to the Newton's second law of motion, the rate of change of momentum, okay, the rate of change of momentum is proportional to the applied force. ठीक आहे. याला इक्वेशन मध्ये कन्वर्ट करूया. सो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम किती मिळाला आपल्याला, ma. आणि न्यूटन यांच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार तो कशाला प्रोपोर्शनल, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे फोर्सला, अप्लाइड फोर्सला. So ma is directly proportional to F, and therefore we get F is equal to K into M into A. What is K? K is called as the constant of proportionality and its value is always taken as a 1. Okay. So we get the formula to calculate the force. And what is the formula to calculate the force? Force is equal to mass into acceleration. What is force? Force is equal to mass into acceleration. Okay. Now see,
कन्सिडर द टू ऑब्जेक्ट्स हॅव्हिंग द डिफरंट मासेस विच आर इनिशियली ऍट रेस्ट. समजा दोन वस्तू आहेत आणि त्यांचा सुरुवातीला जो काही इनिशियली त्या रेस्टला आहेत म्हणजे स्थिर आहेत, ठीक आहे, आणि ज्यांचं मास जे आहे त्यांचं वस्तुमान वेगळं आहे, ठीक आहे. आता समजा द इनिशियल मोमेंटम फॉर बोथ इज 0. आता सुरुवातीचा वेग जो आहे सुरुवातीचा त्या रेस्टला आहे सुरुवातीला, म्हणजे त्यांचं इनिशियल व्हेलॉसिटी असेल त्यांची ती किती असणार आहे 0, म्हणजे मोमेंटम किती येईल 0. सो इनिशियल मोमेंटम ऑफ बोथ दिस ऑब्जेक्ट विल बी 0. ओके. सपोज a force F acts for time t on both the objects. समजा त्या दोन्ही वस्तूवरती ज्यांचं वस्तुमान भिन्न आहे त्या वस्तूवरती समान F एवढं बल t एवढ्या कालावधीसाठी समजा प्रयुक्त केलं दोन्ही वस्तूवरती, काय होईल मग? द लाइटर ऑब्जेक्ट स्टार्ट्स मूव्हिंग फास्टर दॅन द हेवियर ऑब्जेक्ट. पहा, जी वस्तू हलकी आहे ती काय होईल? वेगाने गतिमान होईल, आणि जी वस्तू जाड आहे ती काय होईल? कमी वेगाने गतिमान होईल. ठीक आहे. कारण काय? तर संवेग जो आहे त्या संवेग वस्तूच्या वस्तुमान आणि त्याच्या वेगावरती अवलंबून असतो. या ठिकाणी त्या वस्तूवरती प्रयोग केलेलं बल हे समान कालावधीसाठी आहे, मात्र दोन्ही वस्तूंचं वस्तुमान जे आहे ते भिन्न आहे. हाऊएव्हर फ्रॉम द अबोव्ह फॉर्म्युला, म्हणजे वरील जे सूत्र आहे कोणतं? फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम दॅट इज F in both object will be same. बघा, दोन्ही वस्तूमध्ये निर्माण होणारा संवेग वेगळा असेल. हलक्या वस्तूमध्ये निर्माण होणारा संवेग आणि जड वस्तूमध्ये निर्माण होणारा संवेग. जड वस्तू जी असेल तिच्यामध्ये जास्त संवेग निर्माण होईल, हलक्या वस्तूमध्ये संवेग कमी निर्माण होईल, त्यामुळे ती जास्त वेगाने गतिमान होईल. ठीक आहे. सो मास इंटू व्हेलॉसिटी वरती अवलंबून असेल. सॉरी, ठीक आहे, आपण संवेग बाजूला ठेवूया, परंतु संवेग परिवर्तनाचा जो काही दर आहे तो मात्र दोन्ही केसमध्ये दोन्ही वस्तूंच्या बाबतीमध्ये कसा असणार आहे? समान असणार आहे. याचं कारण काय आहे? कारण त्या दोन्ही वस्तूवरती F एवढं बल t एवढ्या कालावधीसाठीच प्रयुक्त केलं गेलेलं आहे. ठीक आहे. सो F in both the object is same and the total change in their momentum will also be the same, that is F into t. So thus if same force is applied on the different object, the change in the momentum is the same. म्हणजे याच्यावरून एक निष्कर्ष निघतो, वेगवेगळ्या वस्तुमानाच्या जरी वस्तू असल्या आणि त्या वस्तूवरती जर ती समान बल समान वेळेसाठी जर प्रयुक्त केलं तर त्यांच्यामध्ये निर्माण होणारा संवेग नाही बरं का, तर त्यांच्यामध्ये निर्माण होणारा संवेग परिवर्तनाचा जो काही दर आहे म्हणूया आपण त्याला चेंज इन मोमेंटम म्हणूया, किंवा संवेगातील जे काही परिवर्तन असेल तर ते काय असतं? समान असतं. ओके, ठीक आहे. So now we'll see what is mean by 1 Newton and what is mean by 1 dyne. ठीक आहे. In SI system the unit of force is Newton. SI पद्धतीमध्ये न्यूटन बल जे आहे त्या बलाचे एकक काय आहे? न्यूटन आहे. बघा, आता न्यूटन म्हणजे काय? The force necessary to cause an acceleration of 1 meter per second square in an object of mass 1 kg is called as a 1 Newton. So I will एक्सप्लेन इट इझिली. मी एकदम सोपं करून सांगतो. पहा, समजा 1 किलोचा गोळा आहे. तुम्ही क्रीडा प्रकार जे असतात त्याच्यामध्ये गोळा फेक असतो. पहा, समजा 1 किलोचा गोळा आहे, ठीक आहे, आणि समजा त्या 1 किलोच्या गोळ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? 1 मीटर प्रति सेकंद स्क्वेअर एवढं त्याच्यामध्ये आपल्याला ऍक्सेलरेशन निर्माण करायचं आहे. तर तेवढं ऍक्सेलरेशन निर्माण करण्यासाठी त्या गोळ्याला आपल्याला जेवढं बल लावावं लागेल, ठीक आहे, तेवढं बल म्हणजेच काय असणार आहे? 1 न्यूटन फोर्स. किती बल असेल ते? 1 न्यूटन एवढं. सो व्हॉट इज 1 न्यूटन? 1 न्यूटन इज इक्वल टू 1 kg इंटू 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, सो व्हॉट इज 1 न्यूटन? 1 न्यूटन इज इक्वल टू 1 kg इंटू 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणजे 1 किलोग्रॅम वस्तुमान असलेल्या वस्तूमध्ये 1 मीटर प्रति सेकंद स्क्वेअर एवढं त्वरण निर्माण करण्यासाठी आवश्यक असणारं जे काही बल असेल त्याला 1 न्यूटन एवढं बल आहे असं म्हणतात. ओके, आता सीजीएस मध्ये सीजीएस जे आहे त्याच्यामध्ये बलाचे एकक काय आहे? डायन. ओके, आता एक डायन म्हणजे काय बघूया आपण. द फोर्स नेसेसरी टू कॉज an acceleration of 1 centimeter square in an object of mass 1 gram is called as a 1 dyne. अगदी सोपं आहे. 1 ग्रॅम वस्तूमध्ये 1 सेंटीमीटर प्रति सेकंद स्क्वेअर
एवढं त्वरण निर्माण करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बलाला काय म्हणतात, एक डाइन असं म्हणतात किंवा एक डाइन एवढं बल असं म्हणतात. सो व्हॉट इज वन डाइन? द फोर्स which is required to cause an acceleration of 1 centimeter per second square in an object of mass 1 gram is called as a one dyne. समजा 1 ग्रॅमचा समजा एक ग्रॅम समजा दगड आहे, दगडात एक छोटासा दगड आहे 1 ग्रॅमचा, आणि त्याला तुम्हाला काय करायचंय, अशा पद्धतीने टिचकी मारायची की तो फक्त 1 सेंटीमीटर एवढा जाईल किंवा 1 सेंटीमीटर प्रति सेकंद स्क्वेअर एवढं त्याच्यामध्ये त्वरण निर्माण होईल. तर जेवढं बल लावावं लागेल तेवढं बल किती असणार आहे, 1 डाइन. अगदी सोपं आहे पहा. 1 न्यूटन म्हणजे काय आहे, 1 kg into 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर, आणि 1 डाइन इज इक्वल टू काय आहे, 1 ग्रॅम into 1 centimeter per second square. Okay, so in this video we had learned the two laws of motion, that is Newton's first law of motion and Newton's second law of motion. What is Newton's first law? An object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. And what is second law? Also we have studied the definition of momentum. What is momentum? Momentum is the product of the mass and velocity of an object. What is this Newton's second law of motion? The rate of change of momentum is directly proportional to the applied force, and the change of momentum occurs in the direction of the force. That, and then we have also derived the equation for the force, that is force is equal to mass into acceleration, and we have also learned what is mean by the 1 Newton and what is mean by 1 dyne. So we will see the Newton's third law of motion in the next video. So thank you.